आपण बघणार आहोत थंडगार मठ्ठा। उन्हाळा चालू झाला की रोजच्या जेवणात मसाला ताक मठ्ठा हा आलाच। उन्हाळ्यात शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी किंवा अशक्तपणा दूर करण्यासाठी ताक हा एक बेस्ट ऑप्शन आहे। मठ्ठा पिण्यामध्ये स्वादिष्ट तर लागतोच आणि याचे खूप फायदे देखील आहेत। तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। तर वेळ न घालवता सुरू करूया आजची ही रेसिपी। नमस्कार, मी सीमाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते। तर सर्वात आधी एका बाउलमध्ये इथे मी 3 ग्लास ताक घेतले आहे। मठ्ठा थोडासा पातळच असतो, त्यामुळे ताक खूप घट्ट घ्यायचं नाही, पातळ घ्यायचं। त्यामध्ये सर्वात आधी 1 मोठा चम्मच आलं खिसून घेतलेलं आहे। आपल्याला आलं डायरेक्ट घालायचं नाही, एक चाळणी खाली ठेवून छान रस काढून घ्यायचा आहे। आलं दाताखाली येतं आणि त्याची चव तिखट लागते, त्यामुळे आलं खिसून त्याचा रस काढून घ्यायचा आहे। मठ्ठ्यामध्ये सर्वात चांगली चव आल्याची येते, म्हणून आलं जास्त घालायचं। व्यवस्थित आल्याचा रस घालून झाला की यामध्ये चिमूटभर बारीक चिरलेली मिरची घालायची। जास्त हिरवी मिरची घालायची नाही, कारण आल्याला थोडा तिखटपणा असतो। आपल्याला मठ्ठा तिखट अजिबात करायचा नाही आहे, तो छान असा फ्लेवरफुल करायचा आहे। मिरची घातल्यानंतर यामध्ये घालूया 1 चम्मच मठ्ठा मसाला। तुम्ही याऐवजी अर्धा चम्मच जिरेपूड घालू शकता, अर्धा चम्मच काळे मीठ, याने चव खूप छान येते। अगदी अर्धा चम्मच साखर, जास्त साखर घालायची नाही आहे, आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। आता हे मिक्स करून घेऊया। आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे। आपला मठ्ठा तयार झालेला आहे। आता आपल्याला खूप सारे आईस क्यूब हवे, तर म्हणून आईस घालूया। तर तयार झालेला आहे आपला मठ्ठा। हा मठ्ठा तुम्ही जेवणाआधी पिऊ शकता किंवा जेवण झाल्यावर पिऊ शकता। उन्हाळ्याच्या दिवसात तहान लागल्यासारखे झालं तरी पिऊ शकता। हे खरंच खूप छान आणि पौष्टिक रेसिपी आहे, तर या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा। रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर जरूर शेअर करा। त्याचबरोबर तुम्ही सीमाज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत।